सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान। पाचोरा भडगाव मतदारसंघात विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी नेत्यांनी एकमेकांवर निशाणा साधलाय। लोकसभा निवडणूक भाजप शिवसेना गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी एक दिलाने काम करून खासदार स्मिता वाघ यांना मोठ्या मताधिकाराने विजय मिळवून दिलाय। मात्र 10 ते 11 दिवसानंतर शिंदे शिवसेना गटाच्या आमदार किशोरप्पा पाटील यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे तालुका प्रमुख अमोल शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी खासदार स्मिताताई वाघ यांना मदत न केल्याचा आरोप केलाय आणि अमोल शिंदे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा तालुका अध्यक्ष आहे का, अमोल शिंदे म्हणजे खरी भाजप नाही, खरी भाजपा माझ्यासोबत असल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केलाय। विधानसभेचे तिकीट मिळवण्यासाठी अमोल शिंदे मातोश्रीवर गेले असल्याचा देखील आरोप केलाय। असे अनेक घणाघात आरोप केलेत। तर आमदार किशोर पाटील यांच्या पत्रकार परिषदेनंतर भाजपा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की मी मातोश्रीवर गेलो असल्याचा व्हिडिओ किंवा काही प्रूफ त्यांनी दाखवला तर मी राजकारणातून संन्यास घेईल, नाहीतर त्यांनी संन्यास घ्यावा असं खुलं चॅलेंज आमदार किशोर पाटील यांना केलंय। तर लोकसभा निवडणुकीमध्ये देखील त्यांनी युतीचे काम केलं नसल्याचा आरोप केलाय। पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये सर्वेनुसार ते मागे पडत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय। अमोल शिंदेंनी पत्रकार परिषदेमध्ये जोरदार प्रत्युत्तर आणि चॅलेंज दिल्यामुळे पाचोरा भडगाव मतदारसंघात राजकीय चर्चेला आता उधाण आलंय। मला पुन्हा एकदा आमदारांची क्यूज करायची वाटते। मी प्रश्न जे विचारले जात आहेत ते स्थानिक पातळीवर असलेल्या इथल्या गोरगरीब आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मी विचारतो। इथले जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडण्याचं माझं काम आहे। त्याच्याकरता पक्ष सृष्टीकडनं बोलावं आणि त्यांनी माहिती द्यावी याची गरज नाही आहे। आमचा पक्ष पण हेच सांगतो, त्यांचा पक्ष पण हेच सांगतो की सर्वसामान्य जनतेकरता तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजेत, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत। त्याच्यामुळे जो महत्त्वाचा विषय आहे, जो ज्वलंत विषय, आता माझ्या आपल्या तालुक्यामध्ये असलेले प्रश्न वेगळे, त्यानुसार मी ह्या प्रश्नांना बोललो। त्याच्याकरता मला वरती पक्ष श्रेष्ठींकरता बोलावं करावं याची गरज नाही आहे किंवा त्यांनी मला आदेशित करावं असं नाही आहे। मला आज वाटलं की ह्या प्रश्नावर मी बोललं पाहिजे, मी ते बोललो आणि त्यांना पॉईंट आऊट करण्याचा उद्देश नाही आहे। त्यांचा गैरसमज होतो आहे, त्यांचा बुद्ध्यांक कमी आहे। ते इथले लोकप्रतिनिधी आहेत, जिल्हा बँकेवर डायरेक्टर आहेत, म्हणून मी तो जिल्हा बँकेचा प्रश्न विचारला। जर ते जिल्हा बँकेवर डायरेक्टर नसतं तर मी बोललो नसतो। दूध संघाचा उद्या विषय नाही गेला तर त्यांना कशाला मी बोलेन? आमदार दिलीप ओबा त्यांच्या त्यांना हा प्रश्न विचार त्याच्यावर त्यांचं मी काय बोलतो आहे, ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत, ते सर्वे जो सांगतो ते मागे पडत चालले आहेत। त्याच्यामुळे काहीतरी करून खोटं बोलून आपण कसं योग्य आहे सांगण्याचा त्यांचा केवळ मना प्रयत्न। दुसरा प्रश्न माझा असा आहे, तुमच्या असं त्यांनी वैशालीताईला ही गाडीवर धरले या पत्रकार परिषदे, त्यांना असं सांगितलं बरेचसे पावसाळ्यात ते बेडूक येतात आणि त्यांनाही डराव डराव करायची सवय असते, तशा पद्धतीने करायला लागले आणि आमदारकीचे स्वप्न पडायला लागलं। दुसरा असा आरोप होता की शैक्षणिक माध्यमातून कुठल्या विक्रेत्यांना आताशी धरून मोठ्या प्रमाणावर संस्थेत कमिशन घेतले जात आहे आणि तो प्रश्न मी लावून धरणार आहे असं त्यांनी एक प्रश्न उभा केला शिक्षण संस्थेच्या माध्यमातून। खरं तर मागच्या इलेक्शनला अमोल शिंदेने केलेली वाघाची डरकळी इतकी मोठी होती की ते त्याच्यात घाबरलेले आहेत, कारण डराव डराव आणि याचा काही विषय राहिलेला नाही। मला एक बरं झालं तुम्ही विषय काढला, एक मुद्दा मला सांगायचं वाटतं की त्यांनी असं सांगितलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेले आहेत आणि त्यांना तिकीटाचं हे केलं आणि ते वैशाली त्यांनाच तिकीट जाहीर झालेलं होतं म्हणून त्यांनी ते परत आलेत आणि वैशालीताई आणि मी आम्ही लोकं घरातलं आहोत, इथल्या राजकारणाबद्दल आम्ही एकत्र बोलून विषय सोडून घेऊ असं त्यांनी TV9 मुलाखतीला किंवा त्याच्या याला आलेलं कदाचित ते तुम्ही पण बघितलं असं माहिती आहे का तुम्हाला त्यांनी असं वाटतं उत्तर दिलं। म्हणजे ही काय घराशरी शाही आहे का? आमच्या इथला पाचोरा भडगाव तालुक्यातला मतदार तुमच्या खिशातच आहेत आणि तुम्ही मिळूनच ठरवाल की इथला आमदार कोण होईल असं आहे का? म्हणजे मी आणि वैशालीताई किंवा माझी बहीण आम्ही दोघं भाऊ मी मिळून ठरवून घेऊ की इथला होणारा आमदार कोण राहील असं नाही होत मित्र हो। इथली जनता ठरवेल की इथला होणारा आमदार कोण आहे, मला आमदार होण्याची घाई नाही आहेत, मला काही कुठलाही घाई नाही आहेत। जनता ठरवेल अमोल शिंदे आमदार होणार की नाही होणार। राहिला दुसरा शाळेचा प्रश्न, शाळेची क्वालिटी शाळेची गुणवत्ता ही चांगली ठेवण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्ह कराव्या। ते नेहमी म्हणतात की मी असं करेल तसं करेल, मागे बोलले होते हा ट्रेलर आहे आणि मग पिक्चर वेगळा आहे असं नेहमी बोलतात, त्यांनी यावं। मी टप्प्याटप्प्याने किशोरप्पांच्या सगळ्याच गोष्टी योग्य वेळेस योग्य पद्धती उघडणार आहेत। मला वैयक्तिक आयुष्यावर जायचं नाही, त्यांनी वैयक्तिक आयुष्यावर मला किती त्रास दिला आहे की एखाद्या राजकारणामध्ये एखादी व्यक्ती पुढे येऊ नये आणि त्याला कसं संपून द्यावं। कालच्या त्यांच्या वाक्यातही हे वाक्यात होती की त्याची एवढी हिंमतच कशी झाली,
मला इतकं वाईट वाटतं की एखादी बहुजन समाजाचा नेता पुढे येत असेल आणि तो राजकारणात चांगलं काम करू इच्छित असेल तर त्याला संपवण्याची भाषा, उद्या माझ्या जीवाला बरं वाईट काय झालं तर मी हिंमत कशी झाली असं बोलण्याचं इतकं त्यांचं धाडस कसं होऊ शकतं हे सगळी जनता बघतेत. मीही काही कमजोर नाही, पण असं बोलूनसुद्धा ते त्यांची मनोवृत्ती, ते किती विकृत आहात हे सगळं दिसून येतं. येणाऱ्या विधानसभेला इथे जास्त मतांनी निवडून येतील असाही एक अंदाज त्यांनी बांधला आहे. आणि हा जो भाजप खासदाराचा जो लिहिले 16,000 कदाचित तो त्यांच्यामुळे मिळाला आहे असा एक त्यांचा बोलण्याचा कल होता. ते एकदम बरोबर बोलले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त मतांनी निवडून येतील असं ते अमोल शिंदेबद्दल बोलले, त्यांच्या वैयक्तिकरित्या बोललेले नाही. मला क्लिअर करून देतो, कारण की त्याचं असं कारण आहे की जे सर्वे किंवा जी काही गोष्ट वरपर्यंत गेलेली आहे तर येणारं तिकीट हे कदाचित त्यांना मिळणारच नाही आहे. ही जागा जर कधी युती म्हणून झाली तर पूर्वी भारतीय जनता पार्टी अमोल शिंदे म्हणूनच सुटणार आहे हे जवळजवळ काळ्या दगडावरची रेग आहे हे त्यांनाही कळतं, त्याच्यावर तो काही विषय नाही. तर लोकसभेच्या निवडणुकीत वरिष्ठांच्या आदेशानुसार तुम्ही एकत्र प्रचार केला, एका गाडीत फिरले, ते ऐकून घ्या. मग आता एवढा वाद विकोपाला जाण्यामागचं खरं कारण परत एकदा सांगतो, झालेल्या इलेक्शन्समध्ये आमच्या घरी लग्न होतं, ते युतीतले होते, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे मी एकत्र एका गाडी वगैरेमध्ये काही फिरलो नाही, पण एकत्र प्रचार आम्ही केला. पण तो आम्ही युती करता देश पातळीवरचं ते इलेक्शन्स होतं, आपल्याला देशाचा नेता ठरवायचा होता, देशाची ध्येय धोरणं ठरवायची होते, देश कुठल्या सक्षम हातामध्ये गेला पाहिजे ते नरेंद्र मोदीच्यांच्याच हातामध्ये गेला पाहिजे याकरता ते इलेक्शन्स होतं, त्याच्यामुळे तो सगळा विषय होता. पण ह्या इलेक्शनमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे BJP म्हणजे युती धर्म पाळला नाही, त्यांनी युतीचं काम केलेलं नाही, त्यांनी धडधडीत आहे करण पवार यांचं काम केलेलं आहे आणि सर्व जनतेला माहिती आहे, त्याच्यावर तो विषय नाहीच आहे. दादा म्हणजे बऱ्याच बातम्यावर या समजलं की आप्पा आमच्या सोबत आहे आणि आप्पाहून म्हटले होते की अमोल आमच्या सोबत आहे, तर तुम्ही सोबत आहे पण निवडणुकीनंतर तुम्ही एक मिनिट परत एकदा सांगतो, तो विषय राहून गेला की नेमकं असं काय घडलं. पुन्हा एकदा सांगतो की मी माननीय आमदारांबद्दल शासनाबद्दल काहीच बोलत नाही, मी इथल्या असलेल्या स्थानिक जनतेच्या प्रश्नांबद्दल शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल बोलत आहेत, त्यांनी त्या अंगावर ओढून घेत आहेत, कारण ते त्यांचं दुर्भाग्य की त्यांनी त्यांचे प्रश्नच सोडवले नाहीत आणि ते आज सत्तेचा घटक आहेत म्हणून त्यांना असं वाटतं की बा मी सत्तेबद्दल बोलतोय सत्तेविरुद्ध बोलतोय, इतकं सिम्पल आहे. आपल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत पडता आहेत डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवा दाखवायचा प्रयत्न करतायत, कोणी धळचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे. खरं म्हणजे स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे. त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढी जी एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी भारतीय जनता पक्षाची दिसते, तिथे कोणीही ऑथराइज असा भाजपचा पदाधिकारी दिसत नाही आणि म्हणून तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिम्मत केली नसती. पण मी त्याच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये पाहिलंय की तो या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊंचं नाव त्या पत्रकार परिषदेत 10-10 वेळा घेतो आणि मला गिरीश भाऊंचाच प्रवक्ता बनवला की काय अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न पत्रकार परिषदेमध्ये नेहमी तो करतो. त्याच्यामुळे निश्चितपणे मी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून
तब्बल 16,000 मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं। जर आपण पाहिलं तर कानोसा घेतला, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना देखील माहिती आहे की अमोल शिंदे आणि त्याच्या सर्व कंपनीनी स्मिताताई वाघ म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या खासदार यांच्या विरोधात यांनी पूर्ण 2 महिने काम केलेलं आहे। अक्षरशः उन्मेष पाटील आणि अमोल शिंदे, करण पाटील आणि अमोल शिंदे ह्या एका नाण्याच्या 2 बाजू आहेत। जेव्हा करण पवार आणि उन्मेष पाटलांचा प्रवेश मातोश्रीवर झाला त्यावेळेस हाच अमोल शिंदे मातोश्रीवर होता, तो मागच्या दरवाजाने पळून आला। तो मागच्या दरवाजाने याच्यासाठी पळून आला की त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिकीट हे वैशाली सूर्यवंशींना दिलेलं आहे, मी जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी भेटणार नाही। आणि म्हणून तात्काळ तिथून काढता पाय घेतला आणि मग जेव्हा बोंबाबोंब झाली तर मग गाडीतून तो व्हिडिओ कॉल करत होता की मी पहा गाडीत आहे, इंदोरला जातोय, पण तो व्हिडिओ गाडीतला होता, तो इंदोरचा नव्हता, तो मातोश्रीच्या बाहेर पडल्यानंतरचा होता। त्याच्यामुळे त्या अमोल शिंदेनी आम्हाला शिकवू नये। खरं म्हणजे जर महायुतीचा कोणी तू सभासद असेल तर महायुतीच्या विरोधात अशा पद्धतीचे खोटे स्टेटमेंट करणे, गिरीश भाऊंचे मागचे जुने कोणते तरी निवेदन देतानाचा फोटो प्रसिद्ध करणे, मी काल गिरीश भाऊंचे ओएसडी देशपांडेंशी बोललो, त्यांनी सांगितलं की ते माझ्याकडे आले होते आणि मी एमडींना फोन केला। खरं म्हणजे याच्यातली पुसुट्टी कल्पना नसताना फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करायची। माझ्या मते आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये राहणारा एकही शेतकरी जिल्हा बँकेकडून कर्ज घेण्यापासून वंचित नाही। मला असं वाटतं की अमोल शिंदे हा नेहमी माझे विधानसभेचे भाषण ऐकतो की काय, त्याच्यामुळे माझे भाषण ऐकून मी जे जे विषय विधानसभेमध्ये उचललेले असतील त्या सगळ्या विषयांना तो काढतो आणि त्या विषयांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतो। आपण जर पाहिलं तर मागच्या काळामध्ये मी विधानसभेमध्ये आवाज उचलला की जे तालुक्याच्या बाहेर किंवा मराठवाड्याच्या बॉर्डरवर असलेले जे गावं आहेत ज्यांच्या शेती आहे अशा शेतकऱ्यांना काही अतिवृष्टी झाली किंवा कुठल्या प्रकारचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याला मदत करायला खूप अडचण येते, हा विषय मी विधानसभेमध्ये मांडला। आपण जर का पाहिलं तर त्यांनी जे तुम्हाला काल सांगितलं त्याच्यावर आपल्या जिल्हा बँकेनी जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी कसगाव तालुका भडगाव।